नमस्कार, मी वैशाली स्वाद किचनच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज मी बनवले आहेत फ्रेंच फ्राईज। हे कसे बनवलेत ते मी तुम्हाला आज दाखवणारच आहे। पण हे कशासाठी बनवले तर आज मुलांची इच्छा झाली। बाहेर पाऊस पडत होता तर मुलं म्हणाले की मम्मी काहीतरी चटपटीत बनव। तर मी म्हटलं चटपटीत बाहेरून काहीतरी विकत आणण्यापेक्षा आपण घरीच बनवूया। तर म्हणून मी फ्रेंच फ्राईज बनवलेत। ते कसे बनवलेत तर चला बघूया। सर्वप्रथम आपण एक बटाटा घ्यायचा आहे मोठा फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी। तो कापायचा कशा पद्धतीने ते मी तुम्हाला दाखवते। त्याचे असे स्लाइस करायचे। वाटतं खराब निघालाय, हा फेकून देते मी। हे बघा, असा हा गोल भाग आपण कापून घ्यायचा आहे। स्क्वेअर टाइप करायचा आहे बटाट्याला। आता हा एकदम मधून मी कापून घेते। हे बघा, आणि आपली करंगळी असते तेवढ्याच मापाचे आपल्याला फ्रेंच फ्राईजचे बटाटे कापून घ्यायचे आहेत स्लाइस। हे बघा, हे अशा प्रकारे कापून घ्यायचे आणि हे आपल्याला लगेचच पाण्यात टाकायचे जेणेकरून हे काळे पडणार नाहीत। मी एक मगाशी मोठा बटाटा घेऊन तो कापलेला होता। हा तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक ठेवला होता। ते हे अशा प्रकारे आपल्याला सगळे बटाटे कापून घ्यायचे आहेत आणि बाजूचे जे छोटे छोटे तुकडे येतात ना ते सुद्धा आपण तळून घ्यायचे, फेकून नाही द्यायचे। फ्रेंच फ्राईज बरोबर ते सुद्धा छान तळले जातात आणि कुरकुरीत लागतात। आता हे बटाटे जे आपण कापलेले आहेत ते आपल्याला 2 ते 3 पाण्यातून चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे। तर ते मी 3 पाण्यातून चांगले स्वच्छ धुवून घेते। आता हे बघा, मी असे धुते। असे सगळे बटाटे आपल्याला धुवून घ्यायचे। मी परत एकदा पाण्यातून हे धुवून घेणार आहे। हे बघा, हे दुसऱ्यांदा मी परत एकदा धुते आहे बटाटे। आता मी हे तिसऱ्या पाण्यात टाकते जेणेकरून ह्यातमध्ये जो सफेद कलरचा स्टार्च येतो तो निघून जाईल। त्यामुळे आपले बटाटे कुरकुरीत होणार आहेत। त्यामुळे हे पूर्णपणे चांगल्या पाण्यातून आपल्याला हे धुवून काढायचे 3। हे बघा, मी 2दा पाण्यातून काढलेले आहेत। त्यातला सफेदपणा कमी झालेला आहे। बघा तुम्हाला किती स्वच्छ पाणी वर दिसतंय। आता हे मी तिसऱ्या पाण्यातून काढलेले आहेत, काढते म्हणजे तिसऱ्या पाण्यातून। आता हे मी शेवटच्या पाण्यात इथे ठेवते। हे बघा, अशा प्रकारे हलवून आपल्याला बटाटे स्वच्छ करून घ्यायचे। हे बघा, पाणी किती स्वच्छ झालेलं आहे। तरी सुद्धा पहिल्यांदा पाण्यात तुम्ही बघितलं की किती सफेदपणाचा आला होता त्याच्यात, पण आता बघा। आणि आता हे पाणी बघा। तर आता हे आपल्याला उकळायला ठेवायचं आहे। मी 3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेत बटाटे। आता ह्यांना मी गॅसवर गरम करायला ठेवते। गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे। यात मी मीठ टाकून घेतलेले चवीनुसार। तुमची जेवढी क्वांटिटी असेल बटाट्याची त्यानुसार तुम्ही मीठ टाकून घेऊ शकता, किंवा तुम्हाला मीठ जर नंतर टाकायचं असेल तर नंतरही टाकू शकता। पण मी मीठ आत्ताच टाकून घेतलेलं आहे। आणि हे आता आपल्याला उकळून घ्यायचं नाही आहे, तर हे फक्त गरम करायचं आहे आपल्याला। गरम म्हणजे आता तुम्ही म्हणाल गरम म्हणजे केवढं गरम करायचं आहे, तर आपण जेव्हा बोट टाकू ह्याच्यात तर आपल्याला चटका लागेल आणि आपण पटकन बोट काढू एवढंच गरम करायचं आहे आपल्याला। त्याच्यापेक्षा जास्त गरम करायचं नाही आहे। तर आता हे मी मीडियम गॅसवर गरम करायला ठेवते। आपण बघूया आपलं पाणी किती गरम झालं आहे ते। आपलं पाणी गरम झालेलं आहे। तर आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि एक 15 मिनिटासाठी ह्याला असंच सोडून देऊया। 15 minutes later. 15 मिनिटं झालेली आहेत। आपला एक्स्ट्रा जो स्टार्च होता बटाट्यांमधला तो बघा कसा वर निघून आलेला आहे। आणि मी इथे दुसऱ्या टोपात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। आता हे बटाटे काढून आपल्याला या पाण्यात टाकायचे आहेत।
हे असे हे बटाटे आपण काढून या पाण्यात टाकून घेतोय. आता सगळे बटाटे मी ह्याच्यात टाकून घेतलेले आहेत. आता हे 5 मिनिटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. मी यात बिलकुल मीठ टाकलेलं नाही आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आपल्याला. आणि जर तुम्ही म्हणाल हे आत्ताच तुम्ही गरम पाण्यातून काढले आणि परत उकळायला ठेवताय, तर कारण ह्याचं जर आपल्याला हॉटेलसारखे क्रिस्पी खायचे असतील फ्रेंच फ्राईज, त्या सगळ्या स्टेप फॉलो केल्या पाहिजेत. तर आता आपण हे 5 मिनिटं उकळायला ठेवूया. 5 minutes later. आपलं पाणी उकळलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करते. 5 मिनिटं झालेली आहेत आपल्याला. आता हे सगळे बटाटे मी काढून घेते आणि एका चाळणीत ठेवते, जेणेकरून ह्यात जे पाणी असेल एक्स्ट्राचं ते निघून जाईल. मी सगळे बटाटे काढून घेतलेत एका चाळणीमध्ये. आता ह्यातलं पाणी नितळलं, पूर्ण निघून गेल्यावर आपण एका कॉटनच्या कपड्यावर ह्याला सुकवून घ्यायचं आहे. एक तासासाठी आपल्याला ह्याला एक पंख्याखाली सुकवून घ्यायचं आहे पूर्णपणे. तर आपण आता ह्याला पाणी नितळलं की आपण 1 तासासाठी ह्याला पंख्याखाली सुकवायला ठेवू. हे बघा पूर्ण पाणी ह्यातलं नितळलेलं आहे एक्स्ट्राचं. आता ह्याला मी एका कॉटनच्या कपड्यावर टाकते आणि ह्याला सगळं पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 1 तासासाठी आपल्याला पंख्याजवळ ह्याला सुकायला ठेवायचं आहे. तर आपण 1 तासासाठी पंख्याजवळ सुकायला ठेवूया. 1 hour later. बघा आपले बटाट्याचे काप आपण फ्रेंच फ्राईज जे आहेत ते आपले सुकवून झालेले आहेत. हे 1 तासभर मी पंख्याखाली ठेवले होते, तर हे सुकलेत आणि मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्याच्यात आपण आता तळून घेऊया. तेल आपलं गरम झालं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम करते, लो टू मीडियमच्या मध्ये घ्यायची आहे. आता आपण ते तळून घेऊया. फ्रेंच फ्राईज तळून घेऊया. एक 2 मिनटं अजून आपण ह्याला तळून घेऊया. एक गुलाबी रंग आला, सोनेरी गुलाबी, तर मग आपण फ्रेंच फ्राईज काढून घेऊया. 1-2 मिनटं आपण अजून ह्याला तळून घेऊया. A few minutes later. हे बघा आपले तयार झालेत फ्रेंच फ्राईज. तर आपण आता ह्याला तेलातून काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण दुसरा बॅचसुद्धा तळून घेऊया. हे बघा अशा तऱ्हेने आपला दुसरा बॅचसुद्धा तयार झालेला आहे. अशा तऱ्हेने तयार झालेत आपले फ्रेंच फ्राईज. आता ह्याच्यात मी चाट मसाला टाकून घेते आणि हे मी हलवून घेते. आणि अशा तऱ्हेने तुम्हीसुद्धा लॉकडाऊनमध्ये घरच्या घरी फ्रेंच फ्राईज करू शकता. अशा तऱ्हेने तुम्हीसुद्धा घरी लॉकडाऊनमध्ये फ्रेंच फ्राईज मुलांसाठी तयार करू शकता. आणि माझा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू. धन्यवाद.